रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। अलीकडे कौलारू, मातीच्या भिंती आणि शेणानं सारवलेलं अंगण अशी घरं कोकणातही दिसेनाशी झाली आहेत। मात्र कोकणची ही ओळख जपण्याचा प्रयत्न करतंय माती नेचर रिसॉर्ट। नावाप्रमाणे मातीच्या घरात राहण्याचा आनंद आणि निसर्गाचं सौंदर्य न्याहाळण्याचं उत्तम माध्यम ठरतंय। कोकणात हे रिसॉर्ट पर्यटकांचं आकर्षण ठरतंय। पाहुयात कुठे आणि कसं आहे हे कोकणातलं माती नेचर रिसॉर्ट। महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा घोषित झालेला आहे। याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुक्यात कृषी पर्यटन म्हणून माती रिसॉर्ट हे एक येथे झालेलं आहे जानोलीमध्ये, आणि याच माती रिसॉर्टची सफर आपण करणार आहोत। आजच्या दिवसामध्ये या माती रिसॉर्टची सफर आपण करणार आहोत। चला तर मग जाऊया आपण माती रिसॉर्टला। कोकणातल्या ह्या माती रिसॉर्टच्या गेटवर, मेन गेटवर आपण आहोत। या गेटच्या आकर्षक अशा ह्या कलर आणि चित्राच्या निमित्ताने आपल्याला एक गाय बसलेली आहे, एक छोटंसं घर आहे, 3 छोटी घर आहेत आणि जुनं पारंपरिक घर कसं असतं अशा पद्धतीचं चित्र रेखाटलेलं आहे। तर चला मग आपण पाहूया आतमध्ये कशा पद्धतीचं आहे हे माती रिसॉर्ट। मेन गेटपासून आतमध्ये आल्यानंतर हा जो गेट आहे याच्यावर एक जो जिराफ आहे, जिराफाचं एक लाकडाकृतीवर एक चित्र रेखाटलेलं आहे। तशा पद्धतीने हे लवचं चिन्ह आहे, त्यांनी जे जुनं पारंपरिक लाकडाने आणि वेलींनी हे एक सजवलेलं आहे आणि खूप आकर्षक अशी ही एंट्री आहे त्यांनी ठेवलेली। आपण ह्या एंट्रीतून आतमध्ये प्रवेश करणार आहोत। कशा पद्धतीने जे सर्व पुणे असतील, मुंबई असतील, नाशिक, नागपूर ह्या ठिकाणाहून येतात आणि खूप छान असं गावामध्ये आल्यासारखं वातावरण वाटतं आहे आपण। आणि इथे तशा पद्धतीने दक्षताही घेतली आहे। CCTV कॅमेरे इथे आहेत तैनात करण्यात, कुठलाही सगळं जे काय आहे ते एकदम नियोजनबद्ध आहे हे आपण इथे पाहत आहोत। या माती रिसॉर्टमध्ये जे हे साहित्य असेल किंवा इथली जी कर्मचाऱ्यांची व्यवस्था असेल किंवा हे जे काही सांभाळणारे एक त्यांचे कर्मचारी आहेत त्यांच्याशी जाणून घेणार आहोत। हे सगळं जे बनवलं आहे ते कशा पद्धतीने आणि काय नियोजन होतं बनवण्यामध्ये? आमचं हे नॅचरलमध्ये आम्ही केलं आहे। सगळे हे माती और लाकडामध्ये आहे। सगळे नॅचरलमध्ये आम्ही जे उडण लोक टाकून देतात, वेस्टेज असतात, आम्ही त्याच्यावरती हे उभं केलं आहे। सगळे हे बघितलं तुम्ही, जिम आहे आमच्याकडे, डंबल्स आहे आमच्याकडे, बास्केटबॉल आहे आमच्याकडे। माती नेचर रिसॉर्टचे हे मस्त आम्ही लाकडामध्ये करून केलं आहे। तुम्हाला झोपडा दिसणार इथे, परत बास्केटबॉल आहे, सिसो आहे त्याच्यात, बॅलेन्सिंगचे आहे, लहान मुलांच्या बेचकी केलं आम्ही नॅचरल बऱ्यापैकी काय काय गोष्टी आम्ही केल्या आहे जे लाकडामध्ये आहे। और मातीचे घर आहे सगळे लाकडामध्ये। आमच्याकडे जिम आहे, स्विमिंग पूल आहे, त्याच्या बाउंड्री आहे, परत झोपडा आहे, सिसो आहे आमच्याकडे, बास्केटबॉल आहे ते लाकडाच्या नॅचरलमध्ये केलं आहे, विटूदंड आमच्याकडे आहे, बॅडमिंटन आहे नॅचरलमध्ये, टेनिस टेबल आमच्या स्वतःच आम्ही बनवलं आहे, मॅन्युफॅक्चरिंग केलं आहे, वुडनचे लाईट आहे आमच्याकडे सगळे, बाउंड्री वॉल जेवढे आमच्याकडे सगळे वुडनचे नॅचरलमध्ये केलं आहे। आमच्याकडे जे लोक टाकून देतात म्हणजे वेस्टेज असतात जे, आम्ही त्याच्यावरती हे सगळे उभं केलं आहे। और आमच्याकडे फिशमध्ये फिश टँक असतात, तुम्ही लहान मुलांसाठी गरे लावून बसवू शकतात, त्याच्यासाठी येते कलरचे मासे असतात ते आमच्याकडे ठेवले आम्ही, ससे 2 ठेवले आमचे सोडून असतात, ते झोपळे असतात आमच्याकडे, एक कुत्रा आहे तो पण असतात इथे आमच्यासोबत तो। बाकी आमच्याकडे टेंट आहे, मचाण आहे,
सेल्फी पॉईंट आहे, रोलर असतात त्याच्यावरती तुम्हाला सेल्फी पॉईंट भेटेल. पर्यटकांचा काय रिस्पॉन्स आहे? पर्यटकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. लोकांना जेव्हा येतात पहिला रिव्ह्यू बघतात, त्याच्यानंतर इथे येतात, त्यांना अजून चांगला वाटतात. अजून पण आमच्या सर्व्हिस छान आहे, लोकांना खूप आवडलं आहे. या रिसॉर्टमधले जे रूम आहेत ते आपण पाहणार आहोत. आपण या ज्या रूमची जी व्यवस्था आहे, आपण बघत आहोत की प्रत्येक ज्या रूमला ही मातीची भिंत आहे, एकदम मातीची भिंत आहे आणि जुन्या टाईपचे जे आपले लाईटचे बोर्ड आहेत, आपण जुन्या पद्धतीने जे गावामध्ये असायचे बोर्ड आहे, हे दरवाजे पण तशाच पद्धतीचे आहेत. जे कडी लावायचे दरवाजे होते, आपण म्हणतो जुन्या पद्धतीत जे राजे महाराजांच्या काळामध्ये असायचे तशा पद्धतीचे आहेत. ही भिंत आहे, त्याच्यामध्ये जे वॉलपीस आहेत ते देखील तशाच पद्धतीचे त्यांनी एक गावामध्ये राहण्यासारखं फिलिंग आहे. आणि महत्त्वाचं समजणार हा बाथरूम आहे, जो आपण कृत्रिमरित्या बाहेरच्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचा असतो, पण इथे जो बाथरूम त्यांनी बनवलेला आहे हा एक खूप आकर्षक आहे. कारण गावामध्ये आल्यानंतर अशा पद्धतीचा बाथरूम मेन एक वेगळंच आहे आणि एक त्यांनी वेगळं असं आकर्षण केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला हा बेड आहे, तो देखील पूर्ण लाकडीच्या पद्धतीने असा बनवलेला आहे आणि ह्या बेडवर त्यांनी वरती जी आहे ती मच्छरदाणी असं हे केलेलं आहे. पण आकर्षक वाटावं अशा पद्धतीचं हे जे सगळं आतमधलं इंटेरियर आहे. त्यामुळे ज्या बाथरूममध्ये असेल किंवा इथे जे बेडरूम असेल आणि त्यांचं जे वॉशरूम आहेत, जे आपण हात धुण्यासाठी जे बेसिन आहेत ते देखील पाहतो आहोत की अशा पद्धतीने ते जो आरसा बसवलेला आहे तो लाकडी याच्यामध्ये बनवलेला आरसा. आणि हे जे एक पारंपरिक जुन्या पद्धतीचं एक चंबू आहे, त्यानंतर पाण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि हा जो आपल्याला समजा चहा हवी असेल किंवा पाणी हवं असेल तर गरम हवं असेल तर ते तिथे मिळू शकतं. हे जे भांडं आहे हे टूथपेस्ट ठेवण्यासाठी, स्पेशली टूथपेस्ट ठेवण्यासाठी हे लाकडापासूनच त्यांनी टाकाऊपासून ते टिकाऊ बनवलेलं एक आपल्याला दिसतं आहे. हा जो बाथरूम आहे त्याला एंट्री ती इथून आहे. कशा पद्धतीची एंट्री आहे ते आपण पाहतो आहोत की म्हणजे आतमध्ये एंट्री केल्यानंतर हा जो बाथरूम आहे तो खूप आकर्षक आहे. येथे हा बाथरूम पर्यटकांसाठी उपयुक्त असतो, जेणेकरून पर्यटक जे आले ते या बाथरूमचा कमोडचा वापर करतात आणि त्यांना आकर्षक असतं. आणि जे फॅन आहे म्हणा, लाईट्स म्हणा, हे लाईट आपण जी लाईट बघतो ती लाकडामध्ये एकंदरीत जे लाकूड असतं आणि त्याच्याला ही ट्यूबलाईट टांगलेली आहे. आणि कपडे अडकवायला किंवा जो जे आपलं समजा पडदा लावायला असेल तर त्याला ती आपण बेचकी म्हणतो, दोन्ही बाजूने बेचकी आहे आणि त्याला ती काठी लावलेली आहे आणि त्याला ते त्यांनी पडदा अडकवलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीचं जुनं सगळं जे आहे ते सोनं आपण म्हणतो तशा पद्धतीने हे सगळं जे बेडरूमचं त्यांचं जे नियोजन आहे, त्यामुळे खूप आकर्षक असं पर्यटनाला वाटणारा हा जो इथला जो रूम आहे तो प्रत्येकाला आल्यानंतर खूपच आकर्षक वाटतो, एवढं मात्र निश्चित. रिसॉर्टमध्ये जे रूम आहेत, मग जानवली असेल, तरंदळा असे नाव दिलेले. आणि या रूममध्ये प्रत्येक समजा गेस्ट जर येऊन गेले की त्याच्यानंतर येथे जे सारवण केलं जातं, म्हणजे मातीच्या जे आपली जमीन आहे तिथे सारवण केलं जातं आणि ती सुशोभित पुन्हा केली जाते आणि पुन्हा गावामध्ये राहण्याचा फिलिंग यायला पाहिजे. म्हणजे एक गेस्ट येऊन गेला की असं जे जे टापटीपपणा आहे तो ह्या रिसॉर्टमध्ये आपल्याला दिसत आहे. आत्ताच्या घडीला हे जे महिला आहेत त्या सारवण करत आहेत, म्हणजे गावामध्ये आल्यासारखंच आपल्याला वातावरण वाटायला पाहिजे अशा परिस्थितीत हे इथे दिसत आहे. रिसॉर्टमधलं एक वैशिष्ट्य म्हणजे मचानावर हा एक रूम बनवलेला आहे. आपण बघतो खाली जी लाकडं लावलेली आहेत आणि लाकडावरती हा रूम बनवलेला आहे. आपण आज पाहणार आहोत कशा पद्धतीचा रूम आहे. त्याचे जे व्यवस्थापक आहेत इथले
ते आपल्यासोबत आहेत. हेच दाखवणार आहेत आपल्याला हा मचानचा रूम कशा पद्धतीचा आहे, कसा बनवला आहे, आतमधल्या कोणकोणत्या सुविधा इथे उपलब्ध करण्यात आल्या त्या देखील ते आपल्याला सांगणार आहेत. आपण हा रूम जो आहे तो पाहतो आहोत की हे जे बसण्याचं आहे, 2 माणसांसाठी बसण्यासाठी हे जे एक टेबल केलेलं आहे तबल्यासारखं ज्याला आकार आहे आणि जो एक छोटेखानी जो बेडरूम आहे, ह्या एवढ्याशा रूममध्ये AC बेडरूम आहे. काय सांगू इच्छिता या मचानची संकल्पना? मचान म्हणजे लोकांना एक बघितलं की रानमाळावर किंवा आपल्या शेतामध्ये गेल्यानंतर एक झाडावर घर असायचं किंवा त्याला आपण माळा म्हणायचो. तसंच एक संकल्पना केली की आम्ही झाडावरती घर बांधले आहे आणि त्याच्यामध्ये सुविधा सगळ्या केल्या. म्हणजे तुम्ही बघू शकता, बेड पण बघू शकतात, आतमध्ये बाथरूम पण आहे, टॉयलेट सगळं अटॅच आहे. म्हणजे कुठेही तुम्हाला त्याचा फिलिंग असं होणार नाही की कुठेतरी राहणार नुसतं हे आहे. म्हणजे पूर्ण म्हणजे एक 5 स्टार त्याला हे शो दिलेला आहे. असं एक अप्रतिम असं मचान आहे. निश्चितच हे अप्रतिम असं हे मचान आहे. या मचानची संकल्पना कशी काय होती? लहानपणापासून आपण म्हणजे बघतोय की एक फिलिंग येण्यासाठी लोकांना की वेगळं बाबा काय कोकणात नुसतं एखाद्या ब्लॉकमध्ये किंवा घरामध्ये न राहता एक झाडावरच्या घरामध्ये ट्रीमध्ये राहण्याचा एक फिलिंग आम्ही देतो इथे. तर आता आपण बघितलं की एक काजूची बाग आहे पूर्ण आणि त्या बागेमध्ये आम्ही घरे उभं केली सगळी आणि त्याच्यामध्ये बघितलं तर मुलांसाठी सायकल ठेवली आहेत. त्याच्यानंतर आमचा कुत्रा पण आहे सेफ्टीसाठी, डॉबरमॅन आहे तो, आणि ते प्राणी पण आहे, आमचे ससे आहेत काय, त्या सशांना पण तुम्ही हँडल करू शकता. त्यानंतर कॉमनमध्ये आपण एक संडास बाथरूम पण तिथे ठेवलेला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही गेम पण ठेवले. रगोळी पण बघू शकता तुम्ही, छोट्या छोट्या गोष्टी, विटीव दांडू असेल, त्याच्यानंतर जे आपले लहान मुलं खेळायचो आपण चढण्यासाठी, माटो म्हणजे झाडावर चढून लपाछपी खेळायचो आपण, ते आपण शिडी पण एक लावली आहे आणि त्यावरती चढून लपून पण बसू शकतो. म्हणजे कन्सेप्ट आम्ही टोटली गावठी घरामध्ये कसे राहतात, गावठी लोक कशी राहायची पूर्वी, हे आम्ही कन्सेप्ट दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. येतात म्हणजे ते राहण्यासाठी आतमध्ये आल्यानंतर त्यांना डिस्टर्ब न होण्यासाठी आम्ही काय करतो, बेल न करता हे ठेवलेली आहे सिग्नलसाठी घंटा. ते वाजवले की ते समजतं की कोणतरी सिग्नल हे करतो, सांगतो. बघितलं की आपण मासे म्हणजे गरवसाठी आपण बाहेर जाऊ शकतो, बाहेर जायचं आहे नदीवर किंवा याच्यावर, तर आम्ही ते एक माशाचं तलावच बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये कमळं टाकली आहेत, हे छोटी छोटी झाडं लावली आहे साईडने, आणि एक आम्ही संस्कृती दाखवली की पूर्वी लोक आपल्या लग्नामध्ये किंवा असं बँड वाजवायचे किंवा हे, तर आमच्याकडे पूर्वी एक वाजप असायचं गावठी पद्धतीमध्ये. तर आम्ही कन्सेप्ट दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की वेगवेगळ्या प्रकारची झाडांपासून एक त्याला आकार देऊन असे एक मॉडेल बनवलेलं आहे. या माथी रिसॉर्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इंडोर गेम देखील इथे ह्याच्या ठिकाणी आपण पाहतो आहोत. कशा पद्धतीने हा जो गेम आहे तो फुटबॉल गेम आहे. म्हणजे छोटेखानी एका एवढ्याशा छोट्या ह्या राऊंडमध्ये ह्यांनी बनवलेला आहे. तो एक आकर्षक आहे, लहान मुलांसाठी आकर्षक आहे, मोठ्या व्यक्तींसाठी देखील आकर्षक आहे. तशाच पद्धतीने टेबल टेनिस एका बाजूला आहे. टेबल टेनिसची ही संकल्पना खूप चांगली आहे. एवढ्याशा ह्या रूममध्ये बरेच विविध खेळ आहेत. कॅरम देखील आहेत, म्हणजे इंडोरमध्ये कॅरम असल्यामुळे कॅरम देखील आपण खेळू शकतो चौघजण. त्यानंतर बुद्धिबळ, चेस देखील आहेत, आपण बुद्धिबळ देखील खेळू शकतो. म्हणजे खूप चांगल्या प्रकारे यांचं जे एवढ्याशा एका रूममध्ये जे नियोजन आहे ते खूप उत्कृष्ट प्रकारचे एवढे सगळे खेळ आहेत. त्याच्यामध्ये परत साऊंड सिस्टीम आहे, त्यानंतर परत बॅलन्सिंग आहेत, त्यानंतर आपल्याला रिंग आहे. म्हणजे हे सगळे गेम ह्या एका रूममध्ये त्यांनी एक खूप आकर्षक पद्धतीने बसवलेले आहेत. आणि त्याचमुळे ह्या रिसॉर्टमध्ये आल्यानंतर जे लहान मुलं असतील किंवा मोठे व्यक्ती असतील त्यांना इथे परत यावं असं वाटत आहे. खरोखरच या माथी रिसॉर्टमध्ये हा जो रेस्टॉरंट आहे, ह्या रेस्टॉरंटमध्ये आपण जेवत आहोत. ह्याच्यात चिकनचं जेवण आहे आणि हे मालवणी प्रकारे हे चिकनचं जेवण आपण जेवत आहोत. खूप चांगल्या प्रकारची ही चव आहे. म्हणजे आपण भाकरी आणि हे चिकन जे गावामध्ये आल्यानंतर गावठी चिकन म्हणतो तशा पद्धतीचं ही चव आहे आणि जिभेवर ही चव रेंगाळते आहे. त्यामुळे
ह्या रेस्टॉरंटमध्ये आल्यानंतर आपल्याला गावामध्ये जेवल्यासारखंच एक फिलिंग वाटत आहे. पर्यटक इकडे आल्यानंतर आम्ही सगळं चुलीवरती करतो. जसं त्यांना जेवण पाहिजे असतं तसं आम्ही त्यांना करून देतो. जसं की भाकरी करते काकी चुलीवरती आणि ताई चपाती लाटते. तसं चिकन वगैरे असतं ते पण आम्ही चुलीवरतीच करतो. बार्बेक्यू वगैरे असतं ते बार्बेक्यूवरती करतो. मोठी ऑर्डर असेल तरी चुलीवरतीच, गॅसवरती काहीच नाही. फक्त बारीक सारीक चहा वगैरे अर्जंट पाहिजे असेल तर. एक पर्यटक आपल्यासोबत आहेत. नेमकी काय प्रतिक्रिया त्यांची? तुम्ही इथे भेट दिलेली आहे, काय सांगू इच्छिता? नमस्कार. मी या माते रिसॉर्टमध्ये आलो आहे. एक इथली जी कृत्रिम जे हे आहे नैसर्गिक त्याचा मी हे घेतो आहे, एक फील घेतो आहे. आणि मला एक तुम्हाला एक या दृष्टी याच्यामधून सांगावं असं वाटतं आहे की जी आज जी ग्रामीण जी शैली आहे ती कुठेतरी लुप्त होत चालली आहे. इथे मी प्रत्येक ठिकाणी बघितलं असेल ना, तर प्रत्येक निसर्गाच्या याच्यापासून वस्तू बनवलेल्या आहेत. ही तुमची ही म्हणा, हे घर म्हणा, हे मातीपासून वगैरे बनवलेले आहेत. पुढच्या पिढीला जर हे बघायचं असेल, टिकवायचं असेल, तर पर्यटकांनी इथे यावं, इथला आस्वाद घ्यावा, इथे राहावं. बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. कारण सांगावं असं वाटतं तुम्हाला की जी आता ही इथली सगळी जी जुनी जी हे आहेत परंपरा ती कुठेतरी लुप्त होत चाललेली आहे. आणि ह्या होणार नाही. ती टिकवण्याचा जो इथे प्रयत्न केलेला आहे तो एक चांगलासा प्रयत्न आहे. नाही ते मला एक यांची संकल्पना आवडली. कारण एक छोट्याशा गावात असं रिसॉर्ट टाकून एक म्हणजे जो इथल्या ग्रामीण लोकांना जो रोजगार उपलब्ध करून दिला आहे. त्या एक म्हणा की हे शेण आहे, हे शेण विकत येतं इथे. त्यामुळे इथल्या ग्रामीण लोकांना एक रोजगाराची संधी जी मिळाली आहे ती ह्या होणारने चांगली कल्पना त्यांनी राबवली आहे. कणकवली शहरापासून हे जवळच अवघ्या 3 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं हे माती रिसॉर्ट आहे. अत्यंत सुंदर अशी संकल्पना आपले गावडे साहेब आहेत त्यांनी राबवलेली आहे. चांगले सूट एक म्हणजे शहरात राहण्याच्या पेक्षा एक गावातलं गाव पण असलेलं, पण सगळ्या सुविधा असलेलं माती रिसॉर्ट आणि सुंदर भिंती बनवलेल्या आहेत त्यांनी आणि उत्तम असं व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आता आपण माती रिसॉर्टमध्ये पहिलं जेव्हा आपल्याकडे जो गेस्ट येतो त्याचं आपलं इन्फॉर्मेशन असतं की हा गेस्ट बुकिंग झालेलं आहे. आता ऑनलाईनला आपल्याकडे बुकिंग होतं आहे वेबसाईटला www माती नेचर रिसॉर्टला. आणि त्याच्यानंतर कस्टमर येत असताना ते आम्हाला कळतं की कुठच्या रूममध्ये तो बुकिंग करतो आहे. तो इथे आपल्याकडे 5 घरं आहेत, ज्या 5 घरामध्ये आम्ही त्यांची राहण्याची सोय करतो. काय त्याच्यानंतर आलेला कस्टमर रेल्वेने येऊ शकतो तो. काय इथे जर कणकवली रेल्वे स्टेशन आहे, चिपी विमानतळ आपलं एअरपोर्ट आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे बस म्हणजे कणकवली हायवेपासून एक किलोमीटर आपलं 1-1.5 किलोमीटर अंतर पडतं इथे येण्यासाठी. माती कंट्री साईडच्या बॅक साईडला आपला सरळ रोड आपल्या माती नेचर रिसॉर्टला येतो गणपती माळ. त्यानंतर आल्यानंतर आम्ही एक वेगळ्या प्रकारे त्याला संस्कृती म्हणजे आपलं जे कोकण आहे त्या कोकणमध्ये एक वेगळ्या प्रकारे लोकांना एक कोकणी जे काय म्हणजे स्वागत आहे ते आम्ही त्या पद्धतीने आमचं वेलकम सेलिब्रेशन असतं. आणि आल्यानंतर त्याचा एक आमची घरं दाखवतो त्यांना. आता या घरांची पण आम्ही ह्या परिसरातलीच नावं दिलेली आहेत. आता पहिलं आहे ते आमच्याकडे जानवलीचं घर आहे, त्यानंतर तरंदळ आहे, सावडाव आहे, अशा प्रकारे आम्ही घरांची पण नावं दिलेली आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे एक झाडावरचं घर माचान आणि त्याच्यानंतर आपल्याकडे टेन आहे. अशी 5 घरं आपल्याकडे अवेलेबल आहेत, ते आम्ही त्यांना दाखवतो. आणि सगळे आपल्याकडे AC आहेत, म्हणजे कुठच्याही त्याला असं फिलिंग होणार नाही की कुठेतरी आपण गावात आलो पण ते सोयी नाही. पण आपले सगळे आतमध्ये त्याच्यामध्ये सगळ्या सोयी सुविधा केलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघितलं खेळण्याचे आपले वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत इथे. म्हणजे प्रत्येक जे आले आहेत ते कुठं कंटाळू जाऊ नये, पर्यटनासाठी आले आणि आपल्याला बोरिंग होईल असं होणार नाही. आपल्याकडे पहिल्यांदा स्विमिंग पूल केलेलं आहे आम्ही, ते पण आमच्या काजूची बाग असल्यामुळे आम्ही काजूच्या आकाराचं स्विमिंग पूल बनवलं आहे. त्यानंतर जिम पण आहे आपल्याकडे. लहान मुलं सकाळी उठल्यानंतर काय
योगा करण्यासाठी किंवा व्यायाम करण्यासाठी आपल्याकडे गावठी म्हणजे झाडांच्या याच्यापासून जिम दाखवलेली आहे, आपण जिम केलेली आहे. त्यानंतर परिसरात आमचे सायकली आहे, सायकलिंग करू शकतात. त्यानंतर आपल्याकडे डॉग सपर आहे. नंतर आपल्याकडे ससे बाळगलेले आहे प्राणी, ते पण आपण एक बघू शकता. त्यानंतर आपल्याकडे जर बघितलं तर भोजनाची पण सोय केलेली आहे आणि त्या भोजनामध्ये आम्ही मातीवरचं जेवण करतो आणि ते मातीमध्ये जे काय असेल त्याच्या आवडीप्रमाणे, म्हणजे समजा गावठीमध्ये मागितलं, गावठी कोंबड्याच्या रस्सापासून ते आम्ही सगळं म्हणजे जे काय गावठीमध्ये म्हणजे वडे सागोती असेल किंवा जे घावणे उसळ असेल, घावणे चटणी असेल, असे वेगवेगळ्या प्रकारे आम्ही जे काय आपल्या कोकणामध्ये जे लोकांनी परंपरा चालवली आहे ते आम्ही सगळं देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि अशा प्रकारे आम्ही म्हणजे आणि फिरण्यासाठी म्हणजे आपलं जे रिसॉर्ट आहे बघण्यासाठी किंवा याच्यासाठी चार्जेस नाही आहे कुठच्याही प्रकारचे. तो येऊन आपल्या गावातलं घर बघू शकतो. कारण आता लोक मुंबई किंवा वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, त्यांना गावातलं घर कसं असतं हे दाखवण्याचा एक प्रयत्न आम्ही केलेला आहे. ह्या वेगवेगळ्या प्रकारचे ते झाडांच्या मुळापासून आम्ही वेगवेगळं एक हे बनवलेलं आहे इथले, म्हणजे एक वेगळं हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर रिसॉर्टमध्ये आपल्याला आनंद घेऊ शकता वेगवेगळ्या प्रकारच्या जेवणाचा. काय त्याच्यामध्ये चुलीवरचं जेवण आहे, त्यानंतर बार्बिक्यू आहे, लाईव्ह, त्यानंतर संध्याकाळचा आमचा बड्डे असेल तर त्याच्यासाठी वेगळा प्रोग्राम आम्ही एक त्यांना व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. बड्डे केक आणण्यापासून ते केक सेलिब्रेशनपर्यंत वेगळं आमचं हे असतो. त्याचा कुठचेही चार्जेस आम्ही घेत नाही. ते वेगळं एक आमचं कोकणी संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न करतो आम्ही. कोकणातलं माहोल तयार करतो त्या बड्डेसाठी. अशा प्रकारे वेगवेगळे हे जे काय आम्ही घरं बांधली आहेत किंवा हे आम्ही रिसॉर्ट एक उभं केलं आहे त्याचा खरोखरच लोकांनी आनंद घ्यावा. आम्ही जेवण पण आपल्या मार्केटच्या रेटप्रमाणेच आम्ही ठेवलेलं आहे. फक्त आम्ही चुलीवर केल्यामुळे एक फॅमिली असेल किंवा ह्याच्यासाठी तर पूर्ण पोटभर आम्ही म्हणजे जेवण देण्याचा प्रयत्न करतो आहे. त्या माती रिसॉर्टला पर्यटन यावं आणि हे बघावं कसं उभं केलं आहे ते, आणि त्याचा आस्वाद घ्यावा आणि आनंद घ्यावा त्याचा. आज आपण माती रिसॉर्टची सफर केलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुक्यात जानवली या गावी हे माती रिसॉर्ट आहे. आज आपण दिवसभरामध्ये पाहिलं की ह्या माती रिसॉर्टमध्ये कशा पद्धतीने येण्याचा जो मार्ग आहे, तशाच पद्धतीने आतमधल्या ज्या सुखसोयी आहेत, त्याच्यानंतर आतमध्ये जे असणारे रेस्टॉरंट आहे आणि जे काही आतमध्ये जे वातावरण आहे ते खूप उत्कृष्ट प्रकारे आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा जो पर्यटन जिल्हा आहे आणि या पर्यटन जिल्ह्यातल्या या माती रिसॉर्टला पर्यटकांनी अवश्य भेट द्यावी, एवढंच मात्र आपण ते सांगू इच्छितो.